ओढलं तरी कसे होतं, साधन होतं हो तिथे. एक्सप्रेस थांबवले बाबा, इंडियन पश्चिमी पण थांबवले, एक्सप्रेस डायरेक्ट थांबवले. आणि तिथे एक गाडी देते तुला. खाली बोलवा यावं. की बराच वेळ झाला गाडीचा हा प्रॉब्लेम चालू आहे. 3 तास झाले गाडी इथे उभी आहे. एक तर AC बंद आहे, सिनियर सिटीजन बरेच आहे, तुम्ही काही सोय केलेली नाही. आणि मेन म्हणजे मला मुद्दामून सांगायचं आहे, रत्नागिरी स्टेशनवरचे जे आहेत टॉयलेट ते इतके अस्वच्छ होते ना की, आणि एवढे घाणेरडी स्मेल होते ते की तिथे बसणं पण आम्हाला फार कठीण झालं होतं. त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो. आता एवढे जर आम्ही पैसे जर रेल्वेला आम्ही देतो, AC गाडीची तिकीट काढली, तर तुम्ही काहीतरी त्याचं सोल्युशन द्या ना आम्हाला. उपयोग काय, आता इथे एवढे पैसे नाही तर परत आम्ही आता इथून दुसरी गाडी करून जाणार, त्याचे परत पैसे, म्हणजे भुर्दंड हा फक्त आम्हालाच. मग फायदा काय नाही. आम्ही आपलं म्हणतो आमचं कोकण चांगलं आहे, कोकण, फायदा काय मग कोकणचा? कोकणच्या जे आहे तिकडचे नगरसेवक कोण, जे आमदार कोण, त्यांनी काहीतरी प्रयत्न केलेच पाहिजे ना. हे असे गाड्यांचं लेट झालं तर चालणार कसं? आम्ही रत्नागिरीपासून आहोत. रत्नागिरीला 6 ते 7 तास गाडी लेट झालेली आहे. 11:15 वाजता रात्री गाडी आली आहे. रात्री आल्याच्या नंतर आम्ही बराच वेळ वाट बघितलं, गाडी बऱ्या प्रकारात स्लो आहे. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर पण AC कंपार्टमेंट पूर्णपणे बंद होते. 3 तास झाले माणगाव स्टेशनला आम्ही उभे आहोत. अजून निश्चिंत काळासाठी चालू होणार नाही असं अनाऊन्समेंट केली जाते. मग ह्याची दुसरी अरेंजमेंट काय केले रेल्वेने? त्यामुळे लोकांना बघा, तुम्ही बघाल किती सिनियर सिटीजन्स आहेत तिथे, किती त्रास होतो याच्यामुळे. पुढे जाणारच ना. साथ में आने का पागल खाली काढतो, खाली काढतो.